नमस्कार, कुणबी कोकण चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे। आणि रक्षाबंधन आहे। रक्षाबंधनसाठी आम्ही खास विरारला चाललो आहे। विरारला रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी चाललेला आहे। संपूर्ण साटम परिवाराचा रक्षाबंधन सोहळा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे। आणि आता नावडे स्टेशनला आहे, स्पेशल गाडी आहे या ठिकाणी, ट्रेन पनवेल ते वसईला जाणारी, आणि त्या गाडीमध्ये आपण जाणार आहोत। आता विरारला आपण आलेलो आहोत। विरार स्टेशन आहे आणि हे तळाव आहे विरारचं। आपण बघतो गर्दी खूप होती, गाडीला हालत खराब झाली, पण थोड्या वेळातच त्या ठिकाणी पोहोचणार आहोत। विरारमध्ये गांधी चौकमध्ये आहे कार्यक्रम आमचा रक्षाबंधनचा। बघा वडे तयार झालेत, हे आणि ते पापड तयार होत आहेत। जेवणाची तयारी चालू आहे। आपण विरारला पोचलोय। बघा ही आमची मोठी ताई आली गावावरनं, खास रक्षाबंधनसाठी आलेली आहे। ही 2 नंबर ताई आहे, कांदिवलीवरनं आलेली आहे, कालच वस्तीला आले। हा बच्चा आमचा आहे, बाचीचा मुलगा आरव। अरे भाई कपडे वगैरे व्यवस्थित घाल, जरा इस्त्री बिस्त्री कर। ही आमची आहे हिरोईन रिया। ही आमची भाची आहे, हिचंच हे घर आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत। दादा दार पोचलेलो आहोत आता। राखी बांधायला आली मी तुला। वाह, दुसऱ्याच्या मागे पळून गेली आणि मला राखी बांधायला आलीस? जा इथून, मला नाही राखी बांधायची तुझ्या हातून। मी नाही तुझा भाऊ। दादा खूप दिवसांपासून आठवण येत होती मला, नाही बोलू शकत तुला। बांधून घे माझ्या हातून राखी तुला। सॉरी, माफ कर दादा मला। भावाचं नातं प्रेमाचं जन्मोजन्मीचं लाख मोलाचं
सुखाची, लाभो आयुष्य माझं ग तुला, माझ्या लाडक्या या बहिणीला. लाभो आयुष्य माझं ग तुला, माझ्या लाडक्या या बहिणीला. माझं ग तुला, माझ्या लाडक्या या बहिणीला. लाभो आयुष्य माझं ग तुला, माझ्या लाडक्या या बहिणीला. लाभू दे तुझी भावाला, भाऊबीजेच्या या दिवसाला. लाभो आयुष्य माझं ग तुला, माझ्या लाडक्या या बहिणीला. बरीच ना पोरावाला, तू कुठे निघाली? माहेरी जाऊन येते, भावाला राखी बांधायला चालली. हा, पहिला माझ्या मुलीला राखी बांधतो, मग निघ. मग मी जाऊ दे ग तिला. थांब ग, जा याचं चहा पाण्याचं बघ. आली असते ना मम्मी जाऊन दे. गप्प बस. जाईल मी माझ्या माहेराला, बांधणार राखी मी हाताला. जाईल मी माझ्या माहेराला, बांधणार राखी मी हाताला. माया आईची देईल, भेट भावाची घेईल, डोल भरून त्याला पाहिलं. भेट भावाची घेईल, डोल भरून त्याला पाहिलं.
रे ना